गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ज्या गुरुमाऊलीने अनुग्रह देऊन नवीन जीवन दिले, नवे ज्ञान दिले, नवी ऊर्जा दिली, नवी चेतना शक्ती दिली, जे ज्ञान दिले तेच लिहिण्यासाठी अर्थपूर्ण शब्दही दिले, तेच शब्द सोप्या भाषेत मांडण्याची कलाही त्यांनीच दिली, त्या माझ्या गोकुलेंद्र माऊलीस प्रथम सहस्त्र प्रणाम. आधी वाटायचं संत काहीतरी चमत्कार करतात आणि प्रत्येक भेटीच्या वेळी अशी मनात सुप्त इच्छा असायची, आता काहीतरी चमत्कार व्हावा. पण तसं काहीच व्हायचं नाही. खरी गंमत तर ही आहे की स्वामी माझ्या आयुष्यात आले हाच मोठा चमत्कार आहे. अनुग्रह घेतला आणि त्यांच्या सहवासानेच जगाकडे बघण्याची दृष्टीच बदलून गेली. सगळं जग मागं पडलं. जगाच्या जीव घेण्या स्पर्धेतून, गतीच्या चाकात अडकलेल्या स्थितीतून मी बाहेर पडले. स्वामी भेटण्याआधीचं जीवन आणि स्वामी भेटल्यानंतरचं जीवन याच्यात जमीन आसमानाचा फरक होता. खरं तर जग जिथल्या तिथंच होतं, पण माझ्यासाठी सगळं जगच बदलून गेलं होतं. हे काही चमत्कारापेक्षा वेगळं नाही. स्वामींच्या सोबत असताना जगातील सर्वात मोठा खजिना माझ्याकडे आहे अशा आविर्भावातच मी राहायची. तो आनंद काही वेगळाच होता. ते शब्दात सांगणे मला शक्य नाही. स्वामींचा जितका सहवास मला लाभला तो प्रत्येक क्षण माझ्यासाठी चमत्काराने भरलेलाच होता आणि आहे. जो माझा अनुभव आहे तोच अनुभव तुमचाही असणार याची मला खात्री आहे. चंदनाच्या संगतीत जावं आणि सुगंधित होऊन यावं, स्वामींचा स्वभाव आणि सहवास अगदी असाच होता. कोणत्याही वयाचा लहान किंवा मोठा व्यक्ती, कुठल्याही स्वभावाची व्यक्ती त्यांच्याजवळ गेली की स्वामी त्याच्या स्वभावाप्रमाणेच वागायचे आणि त्याला आपलंसं करून टाकायचं. स्वामींजवळ गेल्यावर काही अडचणी सांगाव्या, देव म्हणून काही मागावं, ही भावनाच मुळी संपून जायची. हे काही चमत्कारापेक्षा कमी नाही. त्यांचे अनेक चमत्कार सांगायला शब्द अपुरे आहेत. पण केवळ त्यांच्या सहवासानेच अनुग्रह म्हणजे काय, भक्ती म्हणजे काय, ईश्वर कसा आहे, संसारात राहूनही परमार्थ कसा साधायचा, हे थोडं थोडं समजायला लागलं. एकही शब्द न बोलता एखाद्या गोष्टीची जाणीवेतून समज सहज करून देणं, ही कला स्वामी गोकुलेंद्र सरस्वतींना खूप सुंदररित्या अवगत होती. हाही एक चमत्कारच आहे. तरी पण कळतं पण वळत नाही, अशी अवस्था आमच्यासारख्या सामान्य लोकांची नेहमी होतेच. स्वामी गोकुलेंद्र सरस्वती उपाधीने परमहंस होते, परमपूज्यही आहेतच, पण स्वरूपसूत म्हणून ते आम्हा सर्वांचे परमप्रिय दैवतही आहेत. अनेक मार्गांनी माझं जीवन बदलून कृपा करणाऱ्या माझ्या गुरुमाऊलींचे, परमहंस परमपूज्य स्वामी गोकुलेंद्र सरस्वतींचे कौतुकाचे गोडवे गात राहण्यातच मला खूप धन्यता वाटते. गुरुस्तुती नित्य गाऊ, गुरु नित्य पूजित राहू, ध्येय जीवाना दुसरे गुरु गौरवात नाहू. नित्य स्मरू गुरु राया, वचनी राहून सद्गुरु, ध्येय जीवाना दुसरे गुरु गौरवात नाहू. गुरु देतील नवी दिशा, नवी आशा उषकाल नवा पाहू, ध्येय जीवाना दुसरे गुरु गौरवात नाहू. सार्थ करू या जीवन आपले, भाव सुमन गुरु चरणी वाहू, ध्येय जीवाना दुसरे गुरु गौरवात नाहू. भवसागर हा पार कराया,
सोहम स्वरूपी रंगून जाऊ, ध्येय जीवाना दुसरे, गुरु गौरवात नाहू. गुरु चरण रज भाळी लेऊन, धन्य धन्य होऊ, ध्येय जीवाना दुसरे, गुरु गौरवात नाहू. माता मनोरमा उदरी, सुधाकर रत्न जन्मले, नाम देऊन गोकुलेंद्र, स्वरूपानंद आनंदले. कृष्णा काठी करुणी तपस्या, शमविल्या चातकाच्या तृषा, भगवे वस्त्र लेवून अष्टमीला, गोकुलेंद्र योगी दत्त छायेत बैसला. कलशारोहण प्रवचन निरूपण, ऐसे सोहळे रंगले गुरुवाणीने. भेट सदिच्छा देऊन सकळा, तृप्त केले अवघ्या भक्ता. बागकाम ते प्रिय भारी, फुलविली फुले रंगबिरंगी. व्यक्ती तैशा प्रकृती, रमले प्रत्येकाच्या रंगी. लाभला संग ऐशा गुरुचा, पावन झालो या जीवनी. गोकुलेंद्रा रे स्वरूप सुता, तुझ त्रिवार वंदित राहू. ध्येय जीवाना दुसरे, गुरु गौरवात नाहू. देव देवळात का आहे, देव देवाऱ्यात का राहे. देव गुरु माऊली बनूनी, दारात माझी वाट पाहत आहे. बघा बघा हो देव माझा, भक्तांच्या सेवेत रंगला. सोहम सोहम घास भरविला, आत्मारामे तृप्त केला. ह्या आनंद घना हृदयी साठवून ठेवू, ध्येय जीवाना दुसरे, गुरु गौरवात नाहू. निमित्त करुणी चातुर्मासाचे, आनंदे गोकुलेंद्र वदले ऐसे. गुरु चरणीच राहू, ध्येय जीवाना दुसरे, गुरु गौरवात नाहू. जीवन ज्योती वाहिली गुरुचरणा, ऐसे प्रेम दाखवियले जना. गुरु भक्ती सोहळा कौतुके पाहू, ध्येय जीवाना दुसरे, गुरु गौरवात नाहू. निक्षून सांगे स्वामी गोकुलेंद्र, जरी जन्मा आलो पुन्हा. स्वरूपानंद चरणी जीवन वाहीन तेव्हा. ऐसी जगदंबेच्या चरणी मी केली असे प्रार्थना. एक रूपता गुरुचरणाशी, ही नसे केवळ श्रद्धा. जीव शिव नाही वेगळे, एक रूप होती सदा, एक रूप होती सदा. गुरु शिष्याचे गोड सोहळे डोळाभर पाहू, ध्येय जीवाना दुसरे, गुरु गौरवात नाहू. शब्दाविन सांगितले गुज, कृतीतुनी कळले आहे तुझ. ऐशा गुरुशी शत लोटांगण घालू, ध्येय जीवाना दुसरे, गुरु गौरवात नाहू. सद्गुरु महिमा नित्य नव्याने गाऊ, ध्येय जीवाना दुसरे, गुरु गौरवात नाहू. सद्गुरु कीर्ती दिगंतरा नेऊ, ध्येय जीवाना दुसरे, गुरु गौरवात नाहू. ध्यानी राहो सोज्वळ गुरुमूर्ती, हृदयी उजळू दे ज्ञान ज्योती. गुरुनाम नित्य ध्याऊ, ध्येय जीवाना दुसरे, गुरु गौरवात नाहू. गुरु कृपेच्या श्रवता धारा, उमाचा चुकला भव फेरा. गुरु चरण रज पूजित राहू, ध्येय जीवाना दुसरे, गुरु गौरवात नाहू. अल्पज्ञ असोनी उमा, सांगितले गुज सर्वांना. गुरुतत्वाची जाण ठेवूनी, समर्पित गुरुचरणी राहू. ध्येय जीवाना दुसरे, गुरु गौरवात नाहू. गुरुस्तुती नित्य गाऊ, गुरु नित्य पूजित राहू. ध्येय जीवाना दुसरे, गुरु गौरवात नाहू, गुरु गौरवात नाहू. गुरु तुम्ही दयाळू, गुरु तुम्ही कृपाळू. गुरु ब्रह्म तूच या जगताचा, अर्थ केवळ गुरु शब्दाचा. मार्ग अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा. त्यागून अहंकाराची लाज, जो शरण जाई गुरुचरणाशी. गुरु कृपाच देई प्राप्ती, परमश्रेष्ठ पदाची. जो गुरु आराधनेत तल्लीन, त्याची होईल ईश्वराशी मिलन. गुरुमुखातील शब्द तेच प्रमाण, गुरुचरण स्मरण पुण्य महान. गुरु गु म्हणजे माया, देई सत्व रज तमाचा प्रत्यय.
रूम नष्ट करी भ्रममायेचा, देई ब्रह्मरूपाचा साक्षात्कार. देवासही दुर्लभ झाले हे पद गुरु तत्वाचे. गुरु शिवाय नाही जगती परमतत्व शाश्वतीचे. गुरु तू ब्रह्मा, गुरु तुम्हीच हो विष्णू, गुरु तुम्हीच शंभू स्वरूप, गुरु तुम्हीच परब्रह्म, दुसरे दैवत ना जगतात. हा देह जरी पातकी अनंत, तरी तुझं सर्वस्व अर्पण करते. तूच करशील मज पावन, उमा त्रिवार वंदन करते. संसार गहन अतिगहन निद्रा, कृपा कटाक्षे देई, जागृती मज गोकुलेंद्रा. देऊन भक्तीचे बाळकडू, नेई रे पैल तीरा, नेई रे पैल तीरा. गुरु चरणामृत साकर मेवा, गुरु आनंदाचा चिरंतन ठेवा. हे गुपित कळावे जयाला, जो आज्ञानी भवसागरात. गुरु असे कार्य स्वरूप, कार्यासी कारण तूच, करी तूच कार्य पूर्णत्व. तूच मोक्षाचा मार्ग, इच्छित फल प्राप्ती तूच. करुणी दावी लीला न्यारी, विश्व दिसावे एक रूप. तरीही राही अलिप्त, तेच गुरुचरण सत्स्वरूप. शिवशक्ती एक रूप होती, नांदती गुरु मनात. मनात निरंतर ठेवी, चित्त गुरु भजनात. जन्म मरण क्षीण बुडबुडे, पाश मोहाने बरबटलेले. देव दैव जरी पाठी फिरले, मज शाश्वती गुरुचरणांची. गुरु ज्ञानाचा खजिना, गुरु अमृताची खान. गुरु कृपेचा मिळता प्रसाद, यथेच्छ लुटावा प्रत्येकानं. गुरु तेजाचा डोंगर, गुरु करुणेचा सागर. का ठेविले भक्ता भुकेले, दान दयेचे द्या लवकर. सप्त समुद्राचे तीर्थ गुरुचरण, गुरु वेदांचा वेद गहन. गुरु स्मरणाने प्राप्त ज्ञान, त्या गोकुलेंद्रा कोटी प्रणाम. गुरु ज्ञानाचा मंत्र महान, गुरु ज्ञान अन विज्ञान. गुरु पूर्णत्वाशी कारण, गुरु केंद्र आकर्षणाचे तू जाण. गुरु हृदयात वसावे, चित्त स्वरूपात रमावे. गुरु पाण्याहून पारदर्शी, आत्म्याचे दर्शन घ्यावे. गुरु कृपेचे वलय, करी अंतरंग तरल. सोहम सोहम सोहम, प्राप्तीचा मार्ग सरल. साधनेची पुंजी लावावी गुरुचरणी, होऊन या मुक्त, राहावे सदा आनंदी. गुरु सकाम काम धेनू, गुरु कल्पित कल्पतरू. चिंताहरी चिंतामणी, गुरु सफलता जीवनी. देव ही नित्य पडती, गुरु स्तुतीचे सार. गुरु गाता निर्मळ पवित्र, गांजल्या जीवा आधार. तोकड्या शब्दात वर्णिले, जे गुरूंनीच दिले ज्ञान. मतिहीना केले पुनीत, गुरु गीता अशी महान. गुरु कृपाच देईल सौभाग्य अन सिद्धी. करील सर्व मनोरथ पूर्ण, आरोग्य अन समृद्धी. हे परमदयाळा, साष्टांग नमन उमाचे. स्वरूपानंदाशी नाते, गोकुलेंद्र चरणाचे. गूढ गुपित कृपासागराचे, सांगे गुरु गीता सर्वा पुढे. ज्याने अंगीकारले तत्व गुरुचे, त्याचे सुटतील सर्व कोडे. सद्गुरुनाथा नेई पैल तीरास, मनाशी निश्चय राहो सदा. तोडीना आस तुझ्या प्राप्तीची, ध्यास जीवास लागो सदा. कर्मव्यवहार राहो जेतला तेथ, सोहमाची ज्योत तेवो सदा. संसार पसारा व्यापला तापला, तुझ्या कृपेची जलधारा वाहो सदा. स्वरूपाची तुझ्या एकरूप होवो, अंतर्बाह्य एकता राहो सदा. साय दुधावरली दूध रक्षी सदा, तुझ्या कृपेची सावली तैशीच राहो सदा. अनंत जन्माची समर्पणे अनंता अर्पिते, तुझे राऊळ तुझ्या भक्तीची साक्ष,
देवो सदा. जन्म येवो जावो, जीव येवो राहो, स्वरूपाची ओळख राहो सदा. सगुण निर्गुण, द्वैत अद्वैत, नको विचार अनेक. एक रूप आत्मस्वरूप हो सदा. भक्तीची रीत कळो न कळो, संतांचा संग राहो सदा. शब्द पाकळ्या भरल्या ओंजळीतून, सडा शिंपिला आनंदानं. मुक्त हस्ते केली उधळण, आले काव्य सुमन बहरून. आनंदाचा ठेवा लाभला, गुरुसोहम सखा लाभला. पुण्य आले असे उभारून, काव्य सुमन आले बहरून. सुखवर्षा ढाळी आनंद घन, आत्मचिंतनी मीरा मोहन. हर्षे हर्षे तन्मन तल्लीन, आले काव्य सुमन बहरून. अलगद अलगद ओठांवरती, भाव मनातील उमटून जाती. शब्द फुले माला गुंपून, आले काव्य सुमन बहरून. जडले नाते तुझ्या प्रीतीचे, उमा भान हरपून करी स्वरूप चिंतन. श्री गोकुलेंद्र यती केले मार्गदर्शन, आले काव्य सुमन बहरून. गीत माझे क्षितिज झाले, शोध तुझा घेण्या. आळविते शतदाचरण, दर्शन दे गुरुनंदना. कुठे कसे शोधू तुला, रूप तुझे कोणते. हा खेळ कल्पनेचा की विचारांचे कोंदणे. शोधण्या गुरुनाथा तुला मी, जन्म नवे नवे घेतले. मार्ग उमासी दाखविण्या, गोकुलेंद्र रूप घेतले. अनाथ मी तुझविन कृष्णा, कोण सांभाळी मला. आईचे वात्सल्य तूच, अंगाईतून झुलवी मला. तूच बांधल्या झुल्यावरी, चुकवून हृदयाचा ठोका. तुलाच शोधण्या मी, उंच उंच घेते झोका. शोधण्या तुला नाथा, मृग होऊनी रानोमाळी फिरले. कस्तुरी तूच नाभीची, ज्यासाठी मी वेळी झाले. मी वृक्ष झाले, उंच उंच नभात गेले. तू पवन बनूनी मला, आनंदे डोलविले. मी शिळा झाले किनारीची, अथांग सागरी शोधण्या तुला. तू प्रचंड लाटा बनूनी, निरंतर भिडशी मला. झऱ्याकाठी शांत बसूनी, अधीरमनाने केला धावा. निर्झऱ्याचा नाद बनूनी, मजसाठी कृष्ण वाजवी पावा. घन होऊनी तू बरसावे, मी तयात चिंब भिजावे. तूच दृष्टी असूनी माझी, दाही दिशा का मी उगाच तुला शोधावे. माझ्या मनाचा तू आरसा असावा, आरशात मजला तूच तू दिसावा. तुझे रूप माझ्यात, मी तुझे प्रतिरूप आहे. तरीही तू स्वामी तिन्ही जगाचा, मी सामान्य अतिसामान्य आहे. मी दूर दूर भटकावे, भटकून हताश व्हावे. वाट चुकल्या कळपातील वासरू, परतुनी गुरु माऊलीपाशी यावे. जीवन माझे संधी प्रकाश, आशेचा किरण अन काळोखी रात्र. तुझ्याच कृपेची तूच सोनेरी पहाट, तूच सोनेरी पहाट. हा खेळ पाठ शिवणीचा, अंत नसे तयाला. तू अनादि अनंत, तुझीच मी माया. कधी सीता, कधी राधा, कधी शबरी, कधी मीरा. जन्म बदलले, रूप बदलले, जन्म शतकानुशतकांतरी. भाव तेच उमटत राहिले, हृदय पटलावरी. पिसे लागले तुझ्या भक्तीचे, अनंत आला अनंतात रमण्याचे. भीतीनं राहिली जन्म मरणाची, मोक्षाची ना मुक्तीची. हे शब्द शब्दापलीकडले, हा सूर आर्त भावनेचा. मी तू पण विफल प्रयास, तुझ्याच प्रीतीची ही गोड आस. तुझ्याच भक्तीची ही गोड आस. क्षण येती क्षण जाती, लेवून सुख दुःखाचे मोती. स्वरूप गोकुलेंद्रांचे आठवणी, जपू आपुलकीची नाती. सदा फुली जी फुलते अखंडित, तैसी सद्गुरु भक्ती राहो, उरी सदोदित. स्वरूपानंदी रंगण्याचा
वाहू दे वारा, ओसंडून जाऊ दे सोहम आनंदाचा झरा. कण वेचून आनंदाचे स्मृती करूया ताज्या, लाभो सुख संपदा, ईश्वरी कृपा सर्वांना साधा. हे जीवन अर्पिले गोकुलेंद्रा तुमच्या चरणी, भक्तिगंगा हो विलीन सागरी. हीच इच्छा प्रथम पुण्यस्मरणी.